आजचा जो विलिनीकरणाचा सोहळा जो आहे तो माझ्या मताप्रमाणे किंवा जी जेवढी मला समज आहे तो हा आहे की एका विचारातून दुसऱ्या विचारामध्ये परिवर्तित होणारा हा सोहळा आहे. आणि तो विचार काय आहे? जो त्यागाचा आहे, जो समर्पणाचा आहे, जो सेवेचा आहे, जो राष्ट्रभक्तीचा आहे, त्या विचारामध्ये आज एक विचार संमिलित होतो आहे किंवा परिवर्तित होतो आहे. मी नावदेवजींचं एक भाषण शांततेने ऐकलं, एक चांगल्या प्रकारचे विचार त्यांनी मांडले. त्यांनी हे मांडलं की ही मुलगी आता सासरी जात आहे, तिचा सांभाळ करावा. पण जो मी विचार सांगितला की ज्या विचारामध्ये परिवर्तन तुम्ही आता विलीन करत आहे, त्या विचारामध्ये सासर आणि माहेर एकच असत. जसं त्या मुलीला सासरमध्ये वापरलं जातं तसंच माहेरमध्ये जसे विचार असतात तसे सासरमध्ये दोन्हीकडे काही फरक नाही. फक्त एवढंच आहे की तुमची मुलगी सासरमध्ये होती, तिला समस्या होत्या, तिला त्रास झाला, म्हणून आता या विचाराच्या माहेरामध्ये माहेर घरामध्ये ती आली आहे. तिला निश्चितपणे जे माहेरमध्ये आणि सासरमध्ये या विचारामध्ये सुख मिळतं ते जनता कमर्शियल बँकेच्या सर्वांना विलिनीकरणानंतर चिखली अर्बन बँकेच्या माहेरामध्ये ते सुख मिळणार आहे, त्याबद्दल आपण निश्चिंत राहा. असतात समस्या आणि त्या समस्या जनतामध्ये का झाला हे नावनगिरीला माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि सर्वांना माहिती आहे की जेव्हा आपण एखादा प्रकल्प चालू करण्याचा प्रयत्न करतो, एखादा उद्योग असेल, कोणतीही संस्था असेल, 50 वर्ष आपण चालू केलं आणि 50 वर्ष चांगल्या प्रकारे कामकाज केलं चालवत असताना परंतु नंतर काही समस्या निर्माण झाल्या, त्या कोणाच्या चुकीमुळे झाल्या, कशामुळे झाल्या या खोलामध्ये जाण्याचं कारण नाही, परंतु समस्या निर्माण होतात. परंतु त्यातलं एक कारण माझ्या समोर किंवा मला समजण्यात जे आलं ते हेच आहे की नामदेवजी एकाच वेळेस तुम्ही विविध क्षेत्रात काम करता, जे तुमचे मागचे अध्यक्ष असतील तेही विविध क्षेत्रामध्ये काम करता आणि म्हणून तुमचा जो वेळ कमी होता की जे काय आपल्या बँकेमध्ये गडबडी किंवा ज्या काय चालू आहे ते पाहण्यासाठी आणि त्याच्यावर पूर्णतः लक्ष देण्यासाठी आपल्याकडे वेळ नव्हता आणि त्यामुळे ती बँक थोडी समस्याग्रस्त होत गेली. पण तुम्हाला विश्वास आहे की तो एकाच क्षेत्रामध्ये पूर्णतः झोपून काम करेल, तो त्या क्षेत्रामध्ये आम्ही सांगितलेल्या विचाराप्रमाणे तो कधीही मागे जाणार नाही, त्या क्षेत्रामध्ये त्याची भरभराटीच होईल, कधीही समस्या निर्माण होईल. आणि म्हणून एका क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना त्या क्षेत्रामध्ये आपण तो वाढवला पाहिजे, त्या विचाराने जगलं पाहिजे. मी राजकारणामध्ये काम करतो, मी जर म्हटलं की मी बँकिंग क्षेत्रातही आता काम करतो, मी तर आता लोकप्रतिनिधी आहे, तर मला असं वाटलं की मी बँकिंग क्षेत्रात काम करतो, मी उद्योग टाकतो एखादा, तर मला वाटतं की ते माझ्यासाठी योग्य नाही आणि जनतेला न्याय देण्यासाठी योग्य नाही, कारण जनतेने माझ्यासोबत जबाबदारी दिली ती जनसेवेची दिली आहे. आणि ती करत असताना मी जर इन्स्टिट्यूट उघडायला लागलो, मी जर स्वतःच्या खूप मोठे प्रकल्प उभारायला लागलो, तर मला वाटतं की मी जनतेसाठी न्याय देऊ शकते. म्हणून मला याच्यातून जे समजतं थोडं ते एवढंच आहे की प्रत्येकाने क्षेत्र निवडल्यानंतर विविध क्षेत्रामध्ये जर काम करत आपण व्यक्ती असेल तर त्यांनी एका क्षेत्रामध्ये निपुणपूर्ण काम करावं, चांगलं काम करावं, त्यासाठी एका क्षेत्रामध्ये काम केल्यास प्रगती होते. आणि म्हणून ज्या ज्या क्षेत्रामध्ये आम्हाला सत्यजी गुप्तांवर आदर आहे आणि तसंही स्वर्गीय भगवानदासजी गुप्त यांची जन्मशताब्दी वर्ष आहे की ज्यांनी संस्था स्थापित केली त्यांचं स्मरण होणे अतिशय आवश्यक आहे. त्यांना आज एवढा मोठा मान किंवा एवढा मोठा विश्वास चिखली अर्बनवर हा वाढत्या वृद्धिंगत होतो आहे आणि आज एका बँकेचं त्या बँकेमध्ये विलिनीकरण झालेलं आहे. मला वाटते की ते याहीमुळे झालेलं आहे की रिझर्व्ह बँकेचा किंवा ज्या विलिनीकरणाच्या प्रोसेस असतात, प्रक्रिया असतात, त्यामध्ये सुद्धा चिखली अर्बन त्यावर विश्वास रिझर्व्ह बँकेचा सगळ्या सेक्टरचा करतो असल्यामुळे ही चिखली अर्बनमध्ये विलिनीकरण झालं. मी हे म्हणणार नाही ते सतीशजीने आपल्या भाषणात सांगितलं, नावंदरजीने त्यांच्या विचार किंवा समस्येमध्ये सांगितलं की जे काय असेल माणसं चिखली अर्बनमध्ये पण तो सर्वसामान्य जनतेवर अन्याय होणार आहे. जे काय मागे झालेलं त्यामधून पुढे जात असताना
त्यामध्ये जो ती दलित रुग्ण गरीब असेल त्या व्यक्तीला हात लावता कामा नये, परंतु ज्यांच्या हातून चूक झालीशी हेतुपुरस्पर झालीशी त्या कोणत्याही व्यक्तीला सोडता येत नाही. एवढं आपण पथ्य निश्चितपणे पुढे पाळावं आणि त्या पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून विश्वास तुमच्यावर आहे. आज चिखलीमधील बोलायचं का बरं विश्वास आहे तुम्ही पाहिलेला आहे. जेवढा थोडा कालावधी मी या जिल्ह्यामध्ये काम करतोय हे पाहत असताना आज महिला बचत गटाच्या जवळपास मी पाहतोय 75-80 हजार महिलांना चिखली अर्बनकडून विविध प्रकारच्या योजनेतून त्यांना पायात उभं करण्याचं काम खऱ्या अर्थाने चिखली अर्बनकडून. ज्या गोरगरीब जनतेला कोणत्याही बँकेचं पतसंस्थेचं राष्ट्रीयकृत बँकांचं तो विशेष सोडून द्या, दरवाजा चढण्याची सुद्धा राष्ट्रीयकृत बँकांमध्ये त्यांची हिंमत नाही किंवा त्यांना चढू सुद्धा दिला जात नाही, त्या गोरगरीब जनतेला त्या महिलांना खऱ्या अर्थाने न्याय कोण देणार? तर त्यासाठी या परिवारातली किंवा या विचाराने प्रेरित झालेला असंख्य मॅकला मग त्यामध्ये नागुरावरून असेल, मलकापूरवरून असेल, खामगावरून असेल, मग सगळ्या अर्बन बँकांच्या या विचाराने घडलेल्या अर्बन बँकेत त्यांनी खऱ्या अर्थाने या गोरगरीब महिलांना आणि जनतेला पायावर उभं करण्याचं काम केलेलं आहे जे की राष्ट्रीयकृत बँका करू शकत नाही. आणि म्हणून त्या माध्यमातून मी आता एक ताजं उदाहरण चिखली अर्बन बँकेचं पाहिलं किंवा मराठा समाजाचा विषय आला आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाची जेव्हा निर्मिती आणि त्यामध्ये 10 लक्षपर्यंत व्याज माफ, त्या 10 लक्षांचं कर्जावरची जी योजना लॉन्च झाली, मला आनंद या गोष्टीचा आहे की मी ज्या विचार करतो त्या विचाराच्या बँकेने खऱ्या अर्थानं साथ दिली आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मराठा समाजाच्या केसेस त्या बँकेने केला आणि महाराष्ट्र शासनाने त्यांचा गौरव सुद्धा केलेला. आणि मग अशा पद्धतीनं प्रत्येक जाती समाजाला प्रत्येक दुर्बल माणसाला पुढे घेऊन जाण्याची जी कुवत म्हटली, जी क्षमता म्हटली पाहिजे, जे विचार म्हटले पाहिजे ते चिखली अर्बनमध्ये आहे. म्हणून खामगावकडच्या ज्या जनता कमर्शियल बँकेमध्ये जे भागधारक असतील, कर्जधारक असतील, जे डिपॉझिटर असतील, जे कोणी असतील, त्याशी संबंधित संचालक असतील, त्यांनी निर्धास्तपणे राहून की आता एक चांगल्या हातामध्ये चांगल्या विचारांच्या हातामध्ये बँक गेलेली आहे आणि निश्चितपणे खामगावातल्या त्या सगळ्या जनतेला यामधून लाभच होईल, त्याचं नुकसान होणार नाही या पद्धतीनं त्यामध्ये बँक चिखल्यावर निश्चितपणे करेल. आणि म्हणून विलीकरण जे बँकेच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी एकच सांगणार आहे की जे सेवेचं व्रत जे आम्हाला लहानपणापासून शिकवला गेला, आता म्हणजे बोजणी काका इथंच आहे संघाच्या विचारामध्ये, हळूहळू तो संघाचा विचार आता सर्वमान्य होतो आहे याचाही मला आनंद आहे. पहिले त्या विचाराला शिव्या दिल्या जायच्या, ज्या विचाराला बाजूला फेकल्या जायचं, आज तोच विचार देशभरामध्ये सर्वमान्य होतो आहे. हळूहळू त्या विचाराला मानणाऱ्यांची संख्या वाढते आहे आणि मला वाटते हे एकच हे शक्य होण्यापूर्वी झालं की असे कितीतरी हजारो लाखो या संघ स्वयंसेवक आहे की स्वतःचं घर पाहत नाही, स्वतःचं दार पाहत नाही, स्वतःचा स्वार्थ पाहत नाही, फक्त सेवा आणि त्याग आणि राष्ट्रभक्ती यासाठी जीवन समर्पित करतात आणि अशा लाखो लोकांच्यामुळे तो विचार आज देशभर पसरतो आहे. मला वाटतं की तो विचार आज सर्वमान्य होत आहे, यापेक्षा दुसरा आनंद आपल्या जीवनात असूच शकत नाही. आणि म्हणून नावंदरजी एक चांगल्या विचारात आपण ही बँक दिली, आपलंही चांगल्या विचारामध्ये स्वागत आहे. सर्व जे असतील त्यांचा या चांगल्या विचारामध्ये आपण त्याचा स्वीकार करावा आणि राष्ट्रभक्ती आणि राष्ट्र वाढवण्याचं काम करावं यासाठी मी सगळ्यांना आव्हान सुद्धा करतो. आणि याच प्रकारचा खरा विश्वास काय जेव्हा आम्ही विचार करतो, जेव्हा आम्ही संघ म्हणून विचार करतो, असंख्य प्रकल्प सेवा प्रकल्प हा संघ राबवतो, म्हणजे सर्वसामान्य लोकांना अजूनही बऱ्याचशा लोकांना अजून माहीतच नाही संघ काय करतो. परंतु माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा आता मान्य केलं, यापेक्षा आता दुसरं कोण मला मान्य करण्यासारखं आहे मला की पवार साहेबांनी मान्य केलं, आता कोण राहतं त्याच्यावर. पवार साहेबांनी जेव्हा मान्य केलं त्यानंतर आता दुसऱ्यांना अमान्य करण्याचा विषय राहत नाही. त्यांनी सुद्धा संघाचं कार्य मान्य केलं, संघाची शिस्त मान्य केली. आणि मला वाटतं की जो आपला खरा विचार पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी दिलेला अंत्योदयाचा, की जो सर्वसामान्य जो गरीब आहे, जो अंत्योदयाचा अंतिम माणूस आहे, जो दीन गरीब दुबळा कष्ट करी तो शेवटच्या याच्यावर उभा आहे, त्या मनुष्याची सेवा त्याची सेवा करणे ही जी शिकवण आहे आणि ती शिकवण खऱ्या अर्थाने विचारमध्ये आहे. म्हणून मी एवढंच फक्त चिखल्यानंतर सांगेन किंवा बाकीच्या संस्थांचे मला वाटतं अध्यक्ष सगळे सर्व इथं आहेत, सर्व माझ्यापेक्षा प्रगल्भ आहेत,
विचारांनी प्रगल्भ आहेत, उंचीनी मोठे आहेत आणि सर्वात सर्वांना आशीर्वाद देणारी सगळी मंडळी आज मंचावर होते. त्यांच्या आशीर्वादाने तुमचे समोर पाहणाऱ्यांना तेव्हाही समोर होते की या दोघांच्या मध्ये मी कुठे आहे. तुम्ही सगळ्यात शेवटच्या पायऱ्यांवर तुमच्याकडे तुमच्या आशीर्वादाने इथपर्यंत आलेला, त्यामुळे समोरची मंडळी इथली मंडळी ही आशीर्वाद मूर्ती माझ्यासाठी आहे. त्यांच्या प्रेरणेतून त्यांच्या आशीर्वादानं मी इथपर्यंत पोहोचल्याची मला जाण आहे. आणि फक्त एवढंच आवाहन करेल तुमच्यासाठी नव्हे तर माझ्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी आवाहन करेल, जे माझ्या वयाचे कार्यकर्ते आहे, की आपला जो विचार आहे तो अंत्योदयाचा विचार आहे, त्यामध्ये सर्वस्व झोपून दीन दलित गोर गरीब कष्टकरी शेतकरी शेतमजूर या सगळ्यांची सेवा आपण करावी हाच या सोहळ्याच्या निमित्ताने आवाहन करतो. आणि तीच संधी समोरच्या बसलेल्या सर्व सन्मान्यांनी आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्व सन्मान्य जे आहेत त्यांनी मला दिली. आणि ती देत असताना सगळ्यात मोठा जो विचार आपला त्या विचाराला धरून पहिलाच निर्णय मी एक महिन्याच्या आत घेतला की या महाराष्ट्रामध्ये 10 कोटी कामगार आहे, जे दुकान आणि आस्थापना जिथं 1 कोटी कामगार जिथं काम करतात, 10 लाख दुकाने आस्थापना महाराष्ट्रात आहे, 10 वर्षापासून त्यांच्या किमान वेतनामध्ये वाढ झाली नव्हती. 5,000, 6,000, 7,000 वेतन नव्हतं, 5-6 वरच नव्हतं, 5.5-6 वर. आणि 5.5-6 हजारामध्ये 1 कोटी लोक कसे जगत असतील याचा जेव्हा मी पहिल्याच महिन्यात विचार केला आणि 10 वर्षापासून प्रलंबित असलेला विषय सिग्नेचर करून त्याचं निर्णय जाहीर केला आणि 1 कोटी माझ्या कामगारांना आज दुप्पट वेतन वाढून लागू केली. आणि त्यामध्ये सुद्धा भारतीय मजदूर संघाचं जे आहे त्यांचं सहकार्य लाभलं. वेळोवेळी त्यांनी आठवण केलेली, मंत्री महोदय हा विषय आहे, हा खूप दिवसाला पेंडिंग, आपण निर्णय घेतला पाहिजे. आणि ती सुद्धा याच विचारातली शाखा आहे. भारतीय मजदूर संघाचे सगळे पदाधिकारी आले, त्यांनी विनंती केली की कळायलाच पाहिजे 1 कोटी कामगारांचा विषय, ते 5-6 हजार रुपयांमध्ये जीवन जगतायत, महिन्याचं जीवन जगतायत, दुप्पट वाढ झाली पाहिजे. आणि 8 दिवसाच्या अभ्यासाने, अभ्यासा शब्द खूप मोठा महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेला आहे, अभ्यास म्हटलं की खूप त्याच्यात कॉमेंट्स होतात, पण अभ्यास केल्याशिवाय चांगले निर्णय घेता येत नाही, लोकाभिमुख निर्णय घेता येत नाही. आणि तो निर्णय आपण घेतला याचाही मला आनंद आहे. आणि तो हा 1 कोटी कामगारांपर्यंत आज दुप्पट वेतन त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा एक अंत्योदय जो आहे तो पुढे जातोय याचाही आनंद व्यक्त करता असताना चिखलीअर्बनच्या स्थानिक जे सल्लागार मंडळी आहे, चिखलीअर्बनचे सगळे संचालक आहेत, जत्ता अर्बनचे सगळे संचालक, ते सुद्धा त्यामध्ये मदत करतील. आणि चिखलीअर्बनच्या माध्यमातून ही जी बँक आहे विलीनीकरण झाल्यानंतर सर्वसामान्य जनतेला यामध्ये न्याय मिळेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या 2 शब्दाला विराम देतो. फसायकानानंतर कार्यक्रमाचं समाप्तीच्या मनावर पोहोचणार आहे. सर्वांना नम्रतेची विनंती की अल्पोपहाराशिवाय कुणी जाऊ नये, अल्पोपहाराचा आस्वाद घ्यावा. फसायकानासाठी अभिजित देशपांडे यांना सविनय आमंत्रित करतो. माननीय सतीश भूगुप्त यांनी आजच्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी दिली. मी अजित नवाज आहे, त्यांचे आभार मानतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. जावे पसाय दाते केकरांची व्यंकटी शांडो दया सत्तर वीरती वाडो भूता परस्परे दडो मैत्र निवांचे दुरितांचे किमिर जावो विश्व सधर्म सूरे पावो तो देवांची दतो ते रावो प्राणिदाद वर्षत सगळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनुवर्त भूमंडळी भेट कुभूता सलाकल कुशांचे चंद्र मेजे अलांचन मार्दंड देता बहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयते होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होती होती रजितो आदी पूर्वी अखंडित आणि ग्रंथो कजिविये विशेषी लोकी कृष्णा दुष्ट विजय हो वावेजी ये भ्रमणे श्री विश्वेश्वराओ आहो इरदान Yeah.
Ha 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 ha.